Hello students, in last lecture we have seen safflower topic. The family of safflower is Compositae. Botanical name is Carthamus tinctorius. Economic uses, varieties, ecology, preparation of land and some other features of safflower crop. Today we will see the remaining part of safflower topic. First is manuring. Okay, manuring is divided into two types. First is FYM. 5 to 10 ton FYM per hectare is given at the time of land preparation. Okay, already this point we cover in preparation of land. 5 to 10 ton FYM per hectare is added into the soil at the time of last harrowing. Okay, FYM quantity is 5 to 10 ton FYM per hectare. After that, fertilizer dose. Fertilizer dose is again divided into rain-fed safflower crop and irrigated safflower crop. In rain-fed, we have only give 25 kg nitrogen per hectare. 25 kg nitrogen per hectare. And in irrigated safflower crop, we have to give 50:25:00 NPK kg per hectare. Okay. In irrigated, 50 kg N, 25 kg P and 00 K is given to the safflower crop. Okay. In case of irrigated, then we have to split the nitrogen dose. In case of irrigated crop, half dose of nitrogen. Okay. Half dose of nitrogen, that means 25 kg nitrogen, half dose of nitrogen and full dose of P. And full dose of P means 25 kg P is given at the time of sowing. And remaining half dose of nitrogen, that means remaining 25 kg nitrogen, we have to give 30 days after sowing. Okay. This is the irrigated fertilizer dose. We have to give 50 kg N, 25 kg P2O5 to our crop. We have to split the dose of nitrogen. Like 25 kg nitrogen is given at the time of sowing and remaining 25 kg nitrogen is given 30 days after sowing. Clear? Okay. Let's move on to next point. Irrigation. Generally, safflower is a drought resistant crop. Drought resistant crop means what? Dushkar janya parasitila pratikar karanara. Manje pani kami astana sudha titha aramat changlo utpadan denara crop. Safflower is a drought resistant crop. Generally, it is grown as a rain fed crop. Rain fed crops manje kaya? Je crops faktani fakta pausacha panyavarti avlambun astat. Okay? Safflower is a drought resistant crop and generally grown as a rain fed crop. Okay? इन केस जर इरिगेटेड क्रॉप म्हणून आपण जर घेत असू तर ऍज अ इरिगेटेड क्रॉप आपल्याकडे जर वॉटर अवेलेबल असेल इरिगेशन वॉटर अवेलेबल असेल तर आपण काय करतो इन केस ऑफ इरिगेटेड क्रॉप फर्स्ट इरिगेशन इज गिवन बिफोर सोईंग दिस इज मोस्ट इम्पॉर्टंट फर्स्ट इरिगेशन इज गिवन बिफोर सोईंग सोईंग करण्याच्या अगोदर द्यायचं आहे ओके द अदर इरिगेशन शुड बी दॅट मीन्स द क्रिटिकल ग्रोथ स्टेजेस शुड बी Flowering stage. First is flowering stage which is occurs 35 to 40 days after sowing. Okay. Flowering stage occurs 35 to 40 days after sowing. That means 1 month after sowing. And next is grain filling stage. In capsules, grain filling stage occurs 65 to 70 days after sowing. Near about 2 months after sowing. Okay. Critical growth stages. First one is flowering stage, which occurs 35 to 40 days after sowing.
Second one is grain filling stage, which is occurs 65 to 70 days after sowing. Next point is harvesting of safflower crop. For grain purpose, the safflower become matures within 120 to 125 days. 120 to 125 days after sowing. It is harvested when drying of leaves and capsules takes place. When we will harvest that? When our safflower leaves and capsules drying takes place. Okay. Next point. Harvesting is carried out by uprooting the plant. Uprooting the plant means what? मुळासकट उपटून काढायचं आहे, खेचून काढायचं आहे, पुल करायचं आहे जमिनीतून. Harvesting is done by uprooting the plants or by cutting near to the ground level. By cutting the plant near to the ground level. Okay. After harvesting, the plants are dried 2 to 3 days into the field. Okay. 2 to 3 days into the field. Next point, the dried plants are threshed by beating with stick and winnowed to obtain the clean seed. Okay. After harvesting, after threshing, we have to winnow our safflower seeds for obtaining the clean seeds from the apart from the bhusa or chaff. Okay. This is most important point. This is new for us. The dye purpose. Dye means what? Dye manje kai? Color. Aplala safflower pasun color mito. Apan economic uses madhe ha point already bagitlela hai. The dye purpose, for dye purpose, the flower heads are plucked at every 2 days. Every 2 days after flowering. Okay. When flowers are emerged, we have to pluck out the flower heads or flowers every 2 days after flowering. फुलं आल्यानंतर प्रत्येक 1-2 दिवसांनी आपल्याला काय करायचंय, 2 दिवसाच्या गॅपनी काय करायचे, आपल्याला फुलं काढायचे आहेत. कशासाठी फुलं काढायचे आहेत? फॉर प्रिपरेशन ऑफ डाय. प्रिपरेशन ऑफ डाय म्हणजे काय? रंग बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? फुलं काढायची आहे. ऑलरेडी इकॉनॉमिक युजेसमध्ये हा पॉईंट कव्हर झालेला आहे. बघा 7 नंबरचा पॉईंट, रेड अँड येलो डाय इज ऑब्टेन्ड फ्रॉम द फ्लावर हेड्स is used for coloring the cloth. Kashasati to apan use karnara hai for coloring to the cloth. Okay. This is harvesting of safflower. Next point is yield. When safflower is taken as a mixed crop, then yield is near about 125 kg per hectare. Okay. 125 kg per hectare. When safflower is taken as a pure crop or sole crop. Sole means only one. Pure crop, single crop. When safflower is taken as a sole crop, then yield is obviously high, 500 to 800 kg per hectare. As compared to mixed crop, sole crop yield is obviously high. Okay. Mixed crop yield is 125 kg per hectare. Sole crop yield is 500 to 800 kg per hectare. When we are taken safflower crop as a dye purpose crop, only our purpose is to collect the dye from the flowers. Okay. At that time, our yield is 100 to 150 kg dried petals. Petals means what? Petals means flower petals means phulancha pakada. डाय पर्पज साठी जेव्हा आपण घेतो तेव्हा इल्ड किती असणार आहे आपलं 100 to 150 केजी ड्राईड पेटल्स. पेटल्स म्हणजे वाळलेल्या फुलांच्या पाकळ्या पर हेक्टर. 100 to 150 केजी ड्राईड पेटल्स पर हेक्टर. क्लिअर? ओके. देन मूव ऑन टू नेक्स्ट शॉर्ट नोट. नेक्स्ट शॉर्ट नोट इज VIMP शॉर्ट नोट. Collection of dye. Collection of dye from the flowers. Okay. Concentration.
पाहिजे आपल्याला ह्याच्यासाठी. आता फॉर डाय पर्पज, डाय कुठून मिळणार आहे आपल्याला? फ्लावर्स मधून मिळणार आहे. ओके, फॉर डाय पर्पज द फ्लावर हेड्स आर प्लक्ड ऍट 2 to 3 days इंटरवल, 2 to 3 days इंटरवल अँड ड्राईड. ऑलरेडी हा पॉइंट आपण हार्वेस्टिंग मध्ये बघितलेला आहे की फुलं आल्यानंतर 2 ते 3 दिवसाच्या गॅपनी आपल्याला त्या झाडावरची सगळी फुलं काढायची आहेत आणि ती काढलेली फुलं आपल्याला काय करायची आहेत? वाळवायची आहेत. बघा परत एकदा, फॉर डाय पर्पज द फ्लावर हेड्स, फुलं काढायची आहेत. द फ्लावर हेड्स आर प्लक्ड, प्लक्ड म्हणजे काय? काढणे. जसं आपण गुलाबाचं फुल काढतो त्याला काय म्हणतो आपण? प्लकिंग करणे, प्लक करणे. प्लक्ड ऍट 2 to 3 days इंटरवल, काढून नुसती ठेवायची नाहीये ती आपल्याला, ऍट ड्राय. नेक्स्ट पॉइंट आहे द रे फ्लोरेट अँड डिस फ्लोरेट आर कलेक्टेड, बोथ फ्लोरेट आर कलेक्टेड फ्रॉम द सॅफ फ्लावर. फर्स्ट वन इज रे फ्लोरेट अँड सेकंड वन इज डिस्क फ्लोरेट. ओके, द रे फ्लोरेट अँड डिस्क फ्लोरेट आर कलेक्टेड. नेक्स्ट पॉइंट, द येलो डाय इज ऑब्टेन्ड बाय डिझॉल्विंग देम इन टू द वॉटर. दिस इज मोस्ट इम्पॉर्टंट. वेन वी गेट अ येलो डाय, द येलो डाय इज ऑब्टेन्ड बाय डिझॉल्विंग, डिझॉल्व, वी हॅव टू डिझॉल्व, डिझॉल्व देम. देम मीन्स कोणाला डिझॉल्व करायचं आहे? पेटल्स. डिझॉल्विंग देम इन टू द वॉटर फॉर गेटिंग अ येलो डाय, डिझॉल्विंग देम इन टू द वॉटर अँड फॉर गेटिंग द रेड डाय, फॉर गेटिंग द रेड डाय, डिझॉल्विंग देम इन टू द अल्कली. ओके, डिझॉल्विंग देम इन टू द अल्कली. फॉर गेटिंग द येलो डाय, डिझॉल्विंग देम, देम मीन्स होम टू द पेटल्स इन टू द वॉटर. पिवळा रंग बनवण्यासाठी जे काही वाळलेल्या पाकळ्या आहेत सॅफ फ्लॉवरच्या फ्लॉवर्सच्या, त्या आपल्याला भिजत घालायच्या आहेत, डिझॉल्व करून ठेवायच्या आहेत. कशामध्ये? वॉटरमध्ये. आणि रेड डाय, लाल रंग मिळवण्यासाठी आपल्याला त्याच पाकळ्या कशामध्ये डिझॉल्व करून ठेवायच्या आहेत? अल्कलीमध्ये. केमिस्ट्रीमध्ये अल्कली आपल्याला आहे. ओके, अल्कलीमध्ये डिझॉल्व करून ठेवायच्या आहेत. ओके, अँड लास्ट पॉइंट इज द डाय इज युज्ड फॉर, काय पर्पज आहे डायचा त्या? द डाय इज युज्ड फॉर द कलरिंग द क्लॉथ. क्लिअर? थोडंसं परत एकदा बघूयात. कलेक्शन ऑफ डाय फ्रॉम फ्लावर ठरलेली शॉर्ट नोट आहे. फर्स्ट पॉइंट, फॉर डाय पर्पज द फ्लावर हेड्स आर प्लक्ड. किती दिवसाच्या अंतराने प्लक करायचे आहेत, काढायचे आहेत? 2 to 3 days इंटरवल अँड ड्राईड. 2 to 3 days इंटरवलनी प्लक करायचे आहेत आणि ड्राय करायचं आहे, हे इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट पॉइंट, द रे फ्लॉरेट अँड डिस्क फ्लॉरेट आर कलेक्टेड. फ्लावर मधून आपल्याला काय कलेक्ट करायचं आहे? रे फ्लोरेट आणि डिस्क फ्लोरेट आपल्याला काय करायचं आहे? कलेक्ट करायचं आहे. द येलो डाय, येलो डाय इज ऑब्टेन्ड बाय डिझॉल्विंग देम इन टू द वॉटर अँड रेड डाय इज ऑब्टेन्ड बाय डिझॉल्विंग देम इन टू द अल्कली. अँड द डाय, येलो ऑर रेड, वॉट एव्हर इट मे बी, द डाय इज युज्ड फॉर द कलरिंग द क्लॉथ. क्लिअर? दिस इज इम्पॉर्टंट शॉर्ट नोट फॉर अवर एक. ओके, नेक्स्ट पॉइंट इज इम्पॉर्टंट पेस्ट ऑफ सॅफ फ्लावर. 3 पेस्ट आहेत सॅफ फ्लावरच्या. फर्स्ट वन इज सॅफ फ्लावर फ्लाय. फ्लाय, जिथं जिथं फ्लाय असेल पेस्टमध्ये, त्या सगळ्याची डॅमेजिंग स्टेज असते मॅगॉट्स. ओके, फॉर एक्झाम्पल मीच फ्लाय ऑफ जवार, लिन्सीड फ्लाय, पॅडीगॉल फ्लाय. फ्लाय that means that damaging stage is maggots. Okay, then how to damage maggots to our safflower crop? The maggots of fly feeds upon the essential organ of the florets. Okay, florets madle essential organ feed karta. Sometimes it bores into the thalamus.
थॅलॅमस मीन्स वॉट? सेल्स ग्रुप, चेतापेशींचा आर ग्रुप. समटाईम्स इट बोअर इन अ थॅलॅमस. ओके, देन हाऊ टू कंट्रोल दिस? द अफेक्टेड प्लांट्स आर कलेक्टेड अँड डिस्ट्रॉय. कलेक्ट अँड डिस्ट्रॉय द अफेक्टेड प्लांट्स. ओके, नेक्स्ट पॉइंट इज स्प्रेइंग ऑफ 0.07% एंडोसल्फान और स्प्रेइंग ऑफ 0.05% मेलाथियॉन. ओके, डैमेजिंग स्टेज मैगॉट्स. मैगॉट्स फीड्स अपॉन द फ्लोरेट. मैगॉट्स बोर्स इन टू द थैलामस. कंट्रोल मेजर कलेक्ट एंड डिस्ट्रॉय अफेक्टेड प्लांट्स एंड प्लांट पार्ट्स एंड स्प्रेइंग ऑफ 0.07% एंडोसल्फान और स्प्रेइंग ऑफ 0.05% मेलाथियॉन. ओके, नेक्स्ट पॉइंट इज सैफ्लावर लीफ ईटिंग कैटरपिलर. सॉरी, नेक्स्ट पेस्ट इज सैफ्लावर लीफ ईटिंग कैटरपिलर. डैमेजिंग स्टेज इज कैटरपिलर. ऑब्वियसली द डैमेजिंग स्टेज इज कैटरपिलर और अनदर नेम ऑफ कैटरपिलर इज लार्वा. कैटरपिलर और लार्वा फीड्स ऑन द लीव्स एंड डिफोलिएट द प्लांट. लार्वा काय करते? फीड्स ऑन लीव्स. पानं खाल्ल्यामुळे काय होतं? डिफॉलिएट द प्लांट, म्हणजे पानं सगळी गळून पडतात. इट अल्सो डॅमेज द टेंडर कॅप्सूल्स. टेंडर कॅप्सूल्स म्हणजे काय? कोवळ्या ज्या शेंगा आलेल्या आहेत. ओके, इट अल्सो डॅमेज टू द टेंडर कॅप्सूल्स. कंट्रोल मेजर सेम, कलेक्ट अँड डिस्ट्रॉय द कॅटरपिलर एज वेल एज कलेक्ट अँड डिस्ट्रॉय द अफेक्टेड प्लांट्स. डस्टिंग ऑफ 10% कार्बारिन और स्प्रेइंग ऑफ 0.05% एंडोसल्फान. नेक्स्ट पेस्ट इज सैफ्लावर एफिड्स. एफिड्स दैट मीन्स डैमेजिंग स्टेज इज ऑब्वियसली नीम्स एंड अडल्ट. इट इज अ सीरियस पेस्ट फाउंड ऑन द सैफ्लावर क्रॉप. नेक्स्ट पॉइंट, नीम्स एंड अडल्ट सक द सेल सैप फ्रॉम वेयर? फ्रॉम लोअर साइड ऑफ द लीव्स. फ्रॉम द लोअर साइड ऑफ द लीव्स एंड एज वेल एज स्टेम. नेक्स्ट पॉइंट, इट रिजल्ट्स इन स्टंटेड प्लांट ग्रोथ एंड लो यील्ड. दिस इज न्यू फॉर अस बिकॉज नीम्स एंड अडल्ट सक द सेल सैप फ्रॉम द लीव्स एज वेल एज फ्रॉम द स्टेम्स. दैट्स व्हाई इट रिजल्ट्स इन टू द स्टंटेड प्लांट ग्रोथ एज वेल एज लो यील्ड. ओके, देन हाउ टू कंट्रोल दिस? स्प्रेइंग ऑफ 0.03% डायमिथॉइड और 0.02% थायोमेटोम और टू टाइम्स एट 15 डेज इंटरवल्स. ओके, नेक्स्ट पॉइंट इज डस्टिंग ऑफ 10% कार्बारिल और 4% एंडोसल्फान एट द रेट 20 kg/ha. एंड लास्ट पॉइंट इज टाइमली सोइंग ऑफ सैफ्लावर. डिले सोइंग करायचं नाही, टाइमली सोइंग केलं तर ह्या पेस्टला आपण थोडंफार प्रोटेक्ट करू शकतो येण्यापासून. नेक्स्ट आहे इम्पॉर्टंट डिसीजेस ऑफ सॅफ्लावर. फर्स्ट वन इज रस्ट ऑफ सॅफ्लावर. रस्ट मीन्स वॉट? स्मॉल ब्राउन स्पॉट्स. रस्टला मराठीमध्ये म्हटलं जातं तांबेरा. रस्ट म्हणजे काय? तांबेरा. तांबरल्यासारखं दिसणं पानांवरती, तांबरल्यासारखं दिसणं, दॅट मीन्स रस्ट. तो कुठला डिसीज आहे? रस्ट आहे. त्याला मराठीमध्ये काय म्हणतात? तांबेरा रोग. ओके, रस्ट. स्मॉल ब्राउन स्पॉट्स ऑफ रस्ट फाउंड ऑन कॉटिलेडॉन इन सीडलिंग स्टेज विच मे कॉज विल्टिंग ऑफ प्लांट. नेक्स्ट पॉइंट, लॅटर ऑन इट स्प्रेड ऑन द लीव्स फ्लावर्स अँड कॅप्सूल्स. इनिशियली आपल्याला काय दिसतं? स्मॉल ब्राऊन कलरचे स्पॉट्स पाहायला मिळतात कॉटिलेडॉनवरती, सिडलिंगच्या कॉटिलेडॉन्स वरती पाहायला मिळतात. लॅटर ऑन काय होतं? हे जे काही स्पॉट्स आहेत, लॅटर ऑन दिस स्पॉट्स इट स्प्रेड फ्रॉम कॉटिलेडॉन टू द लीव्स फ्लावर अँड कॅप्सूल ऑल्सो. ओके, देन हाऊ टू कंट्रोल दिस रस्ट? ट्रीट द सीड्स विथ थायरम. ऑलरेडी सीड ट्रीटमेंट मध्ये हा पॉइंट कव्हर झालेला आहे. ट्रीट द सीड्स विथ थायरम ऍट द रेट 3 g/kg ऑफ सीड. नेक्स्ट पॉइंट आहे ग्रो डिसीज रेजिस्टंट व्हरायटीज. नेक्स्ट पॉइंट आहे स्प्रे 0.3%
10 M45. Okay. Next, last disease is bacterial blight. Okay. Bacterial blight symptoms. First point, blight means brown colored spots. Okay. First point is brown colored spots found on the leaves. Kuta found hotat? Leaves varti hotat. Next point, dark water soaked spots found on stem and leaf. Dark water soaked spots kuta found hotat parat? Leaf varti pan and as well as stem varti pan. Okay. How to control this bacterial blight? Blight already we are seen in lots of chapters. Okay. Control measure kaya hai bacterial blight cha? Spray streptocycline 500 ppm for 2 to 3 times. Okay. Itha apla safflower ha topic samplela hai. Apan baga pest 3 bagitlele ahet. Safflower fly, safflower leaf eating caterpillar, safflower aphids and disease 2 bagitlele ahet. Rust of safflower and last one is bacterial blight. Okay, thank you.